निसर्गानं भरभरून दिलेल्या कोकणला भक्तीचाही समृद्ध वारसा. कोकणच्या प्रत्येक मंदिराचं आहे खास वैशिष्ट्य. श्रावण विशेष, जाऊ देवाची आगावा. सावंतवाडी तालुक्यातील एक छोटंसं आणि सुंदर गाव म्हणजे नाणोस. गावात जाताना अगदी निसर्गाच्या सानिध्यात आल्याचा भास होतो. वाहतं मुबलक पाणी, नारळी सुपारीच्या बागा, गर्द वनराई, असा सदा हिरवागार गाव. नमस्कार, मी भगवान शेलटे. कोकण सात लाईव्हच्या जाऊ देवाची या गावा या विशेष भागात तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. आम्ही आत्ता आहोत निसर्ग संपन्न नाणोस गावात आणि या गावातील श्रीदेव वेतोबाची महती याच्या या भागातून आपण जाणून घेणार आहोत. आम्ही आलो आहोत आता नाणोस गावामध्ये. नाणोस गावच्या श्रीदेव वेतोबा मंदिराच्या प्रवेशद्वारावरती आहोत आणि आता श्रीदेव वेतोबाची महती याच्या विशेष भागातून आपण जाणून घेणार आहोत. आणि याच गावातलं सुंदर असं श्रीदेव वेतोबाचं मंदिर. श्रीदेव वेतोबा मंदिराचा परिसर सुद्धा असाच आल्हाददायक आहे. तिथं गेल्यावर मन प्रसन्न होतं. नमः पराय शिवात्मने वेतालाय नमः. ओम नमः पराय शिवात्मने वेतालाय नमः. मी आत्ता आहे नाणोस गावात. नाणोस गावच्या श्रीदेव वेतोबा मंदिरात आणि इथेच या देवाबद्दल, या देवाच्या महतीबद्दल जाणून घेऊया इथल्या ग्रामस्थांकडनं. काका, काय सांगाल नाणोस गावच्या वेतोबाबद्दल? मी नाव सांगतो आधी पहिलं माझं. मी सखाराम गणेश ठाकूर, मला बाबल ठाकूर म्हणून टोपण नावाने ओळखतात. आता वेतोबाचं सांगायचं म्हणजे हा रुद्र अवतार आहे, शंकराचा अवतार आहे आणि त्यामुळे आम्ही शंकर भक्तच आहोत आमचं घराणं. आणि आमच्या घराण्याचं हे कुलदैवत ठाकूर गावकर घराण्याचं कुलदैवत श्रीदेव वेतोबा. आणि साधारण किती वर्षापूर्वीचं हे मंदिर तुमच्या माहितीनुसार आहे, जुनं मंदिर? तर ते तरी 200-300 वर्षापूर्वीचं असेल. काय कालांतराने काय काय बदल होत गेले यामध्ये? पहिल्यांदा ते साधं झापाचं असं मंदिर होतं, नंतर ते छपराचं मंदिर केलं, नंतर आमच्या वडिलांच्या याच्यात एक खांब काढून ते मंदिर केलं कौलारू. आणि नंतर हे आम्ही 1972 म्हणजे वडील असताना 1972 पासून सुरुवात केली. इथून हे पहिलं इथपर्यंत काम केलं. त्याच्यानंतर स्टेप बाय स्टेप पुढे पुढे काम करत ते प्रवेशद्वारापर्यंत गेलो आणि ते काम पूर्ण केलं. काका, प्रत्येक देवस्थानामध्ये देवाला एक कौल लावण्याची पद्धत असते, प्रत्येकाची वेगवेगळी असते. तशी ह्या वेतोबाची पद्धत काय? इथे आमच्याकडे उकड्या तांदळाचे प्रसाद लागतात. म्हणजे 50 प्रसाद सगळे, म्हणजे 25 उजव्या साईडला, एका माळेला 5-5 प्रसाद असे 25 आणि दुसऱ्याला 25
असे 10-50 प्रसाद आमच्याकडे लागतात. साधारण कुठून कुठून लोक येतात कौल आता गोव्यातून जास्तचे लोक गोव्यातून इथे भाविक लोक गोव्यात आहेत, गोव्यातून येतात आणि कुठून कुठे येतात, बाहेरचे लोक येतात तिथे. आणि महत्त्वाचं म्हणजे आमचे जे लोकप्रिय खासदार आहेत विनायक राऊत साहेब यांचं जे खासदार झाले ते वेतोबाच्या कौलाचे प्रसारण झाले आणि ते देवाला आपले एकदम निस्सीम भक्त आहेत देवाचे. ही देवाचे महत्त्व आहे. अजून काय काय या म्हणजे प्रत्येक गावात वेगवेगळे सण होतात, तसं ह्या देवाच्या इथे तुम्ही कोणते कोणते सण साजरे करताय? आम्ही आता सगळेच सण साजरे करतो म्हणून. तर इथे जत्रा होतात, दोन जत्रा होतात. एक कौलाची जत्रा म्हणून एक पहिली होते ती याची जत्राच होती, मोठी जत्रा. आणि दुसरी ती कौलाची जत्रा. पक्ष एकादशी त्यावेळी ती स्थापना केली 1943 साली. त्यावेळी तो वाढदिवस म्हणून जत्रा ती सुरुवात झाली. ती पहिली सुरुवात एक आहे आणि त्याच्यानंतर कृष्ण पक्ष चतुर्दशीला दुसरी एक जत्रा होती. अशी 2 जत्रा. त्याच्याप्रमाणे नंतर सगळे रामनवमी, हनुमान जयंती, गोपाळकाला असे बरेच सण आहेत. लघुत्र देवा प्रत्येक सण आम्ही साजरे करतो आणि सगळे लोक गुण्यागोविंदाने ते सगळे मिळून मिसळून काम करतो आम्ही. काका, प्रत्येक देवाला नवस बोलल्यानंतर जसं आरोलच्या वेतोबाला केळी ठेवतात, अजून काय ते देवाला ठेवतात, तसं ह्या वेतोबासाठी काय नवसाठी काय? हे नवस ह्याला केळीचे घड किंवा केळी होतात आणि पेढे गोड पदार्थ जेवढा आहे ते तेवढं ह्या देवाला चालतो. प्रत्येक देवाची म्हणजे सहकारी देवता पंचायतींचं असतं, तर ह्या विठोबाचे असे काही देवता देवता आहे. इथे हा राजसत्तेचा आहे अधिकारी आणि पूर्वसत्तेचे अधिकारी म्हणजे भूमिका सातेरी हे मागच्या बाजूला मंदिर आहे. इथे महादेव पंचायतन आहे, तिकडे चव्हाटा कुळकर आहे, तिकडे दाड साकळ म्हणून आहे. म्हणजे अशी संलग्न देवदेवता आहेत. हे विठोबाचे संलग्न देवता आहेत. हो, संलग्न देवता आहेत. तेव्हा ही मूर्ती म्हणजे खूप सुंदर मूर्ती आहे. ह्या मूर्तीचा काय इतिहास आहे? या अशी जी अगोदरपासून मूर्ती होती की अगोदर वेगळ्या कुठची तरी मूर्ती? म्हणजे बऱ्याच मूर्त्या या अगोदरच्या ते झाडापासून होत्या, नंतर त्या कालांतराने बदलत गेल्या. कसं काय या मूर्तीबद्दल काय? तशी ती मूर्ती पहिली ती लाकडाचीच होती, म्हणजे सोनचाफ्याच्या लाकडाची मूर्ती. त्याची पावलं खराब झाली, आंघोळ घालून घालून खराब होती ना, ती खराब झाली. त्याच्यानंतर आमच्या वडिलांनी हे करून घेतलं, ते ही स्थापना हे पाषाण आणून बरी 2 पिढी गेल्या. पंजाबची आमच्या आणि आजोबांची 2 पिढी गेल्या आणि 3ऱ्या पिढीला ते त्यांनी ही स्थापना करून घेतली. नवस वगैरे ह्या देवाला केले जातात. बोलले जातात ना देवाचा, तुला घड देईन, तुला काहीतरी नैवेद्य करीन, असे बरेच बोलतात. पेढे ठेवीन, असे नवस बोलले जातात. साधारण लोकसंख्या काका नाणोसगावची किती आहे? आणि 600 लोकसंख्या आमची. आणि मग त्यामुळे काम केवढं झालं ते बघा ना. आणि प्रामुख्याने इथला व्यवसाय शेतीचा आहे की अजून? शेती आणि आता बागायती आहेत आणि सगळं नारळ पोपळी आहे, काजू आहेत, आंबे आहेत, हे सगळे कोकम आहे, सगळं होत आहे आमच्याकडे. आणि आता मुंबईला काही लोक गेले, काही गोव्याला गेले आणि बरे आहेत तिथे गेले, तिथे बरे आहेत ते सदन आहेत. आपण पाहतोय माझ्या मागे जी मूर्ती आहे श्रीदेवी वेतोबाची, आणि त्याच वेतोबाबद्दल नाणोसगावच्या ठाकूर काकांनी, इथल्या मानकऱ्यांनी माहिती दिली. गेल्या कित्येक पिढ्या या देवाचं ते त्यांच्या पिढ्या काम पाहतात आणि गुण्यागोविंदाने पूर्ण गाव मिळून ह्या देवाचं दैनंदिन जी कामं आहेत, सण आहेत, उत्सव आहेत ते साजरे करतात. निसर्गाने भरभरून दिलेलं असं छोटंसं जरी गाव असलं तरी इथले उत्सव मात्र मोठ्या प्रमाणात होतात, असं ठाकूर काकांनी सांगितलं आहे. असं हे सुंदर नाणोसगाव आणि या गावचं सुंदर श्रीदेवी वेतोबाचं मंदिर एकदा तरी पाहावं असंच आहे.
कॅमेरामन साहिल बागवेसह भगवान शेळटे, कोकण सात लाईव्ह, नाणोस, सावंतवाडी. निसर्गानं भरभरून दिलेल्या कोकणला भक्तीचाही समृद्ध वारसा. कोकणच्या प्रत्येक मंदिराचं आहे खास वैशिष्ट्य. श्रावण विशेष, जाऊ देवाची गावा.